ज्यांनी पण लास्ट टाईमला जर स्कॉटचे जे जॅकेट घेतले असेल ते 2000-3000चे, तर बरं 200-300 रुपयाची प्राईस आहे. स्कॉटचे आहेत, ह्याची प्राईस 6,000 ते 7,000 रुपये, पण आपल्याला फक्त रेग्युलर रायडिंग तुम्ही करू शकता डेली यूजसाठी. When we got sticks for real, we looking out for the opposition. We don't do this for mass appeal. Don't make me blast it still. I put in work, no Vladimir. They want me to lose, but I can't. Mama shed like 1,000 tears. I can't do that shit to waste. I pull up in Mercedes. Next year you gon' see me pull up in the Wraith. All I know ball hard. Mama told me, boy, make sure you tie your legs. Hey, when I was down bad, boy, I got on my knees and I started to pray. Now I'm breaking bread. कमी प्राईजमध्ये रायडिंग गिअर मिळत आहेत. ज्यांना पण घ्यायचं किंवा ज्यांना घेण्याची इच्छा आहे लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करा, कारण लिमिटेड स्टॉक आहे. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि त्यांचं पण थोडंसं बरं करा. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचं टायटल पण तुम्हाला नक्कीच कळलं असेल. आज आपण कुठे आलेलो? यस, आज आपण भिवंडीमध्ये आहेत आणि माझ्या मागं तुम्ही बघत असेल तुम्हाला वेअरहाऊस दिसते. आणि इथं जर तुम्ही आलात खूप सारे प्रोडक्ट तुम्हाला इथे मिळतात. जसं टी व्ही आहे, फ्रीज आहे. आणि ज्यासाठी आपण स्पेशल आलेलो आहे रायडिंग गिअरसाठी ते तुम्हाला पुढे दाखवतो. पण चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रीमध्ये आणि खूप वेळ लागते व्हिडिओ मला, पण काहीच केला तर तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला केलं असं धन्यवाद. आणि अजून गेलं असं करू घ्या. चला म्हणाले आपण आतमध्ये जाय. चला आपण सुरुवात जी आहे बॅक प्रोटेक्शनने करूया. इथं तुम्ही पाहत असाल तुम्हाला हे प्रोटेक्शन दिसत असेल. थोडं डिफेक्टिव्ह आहे, पण ज्या प्राईजमध्ये भेटते तुम्हाला कुठेच भेटणार. ह्याची प्राईस जी आहे 500 रुपये. आणि अजून एक आहे त्याची क्वालिटी एक नंबर आहे, ह्यात काय प्रॉब्लेम नाही आहे, हे चांगलं आहे. ह्याची आय थिंक मला वाटते 1500 रुपये प्राईज असेल. येस, 1500 रुपये आहे. आणि थोडंसं आपण मागच्या साईडला इथे पाहत असाल तुम्हाला हे शूज दिसतात. स्कॉटचे आहेत, 600-700 रुपयाला. सायकलिंग जर तुम्ही करत असाल तुमच्यासाठी एकदम बेस्ट प्रोडक्ट आहे. जर आलात तर घ्या, 600-700 रुपयाला मिळेल. आणि थोडंसं या साईडला तुम्ही आलात जसं की हे आहे एल्बो प्रोटेक्शन, 500 रुपयाची प्राईज आहे. आणि या प्राईजमध्ये तुम्हाला हा ब्रँड कुठेच भेटणार नाही. आलात तर फक्त आणि फक्त तुम्हाला इथेच बघायला भेटणार भिवंडीमध्ये. आणि थोडं आपण अजून थोडंसं डाव्या साईडला हे तुम्हाला हेल्मेट दिसत असेल. सायकलिंगसाठी याची प्राईस जी आहे मला वाटते 500 रुपये असेल, जी पण असं तुम्हाला स्क्रीनवर इथे दिसत असेल. आणि थोडंसं अजून या साईडला जर तुम्ही आलात इथे हँड ग्लोव्स तुम्हाला दिसतात. हे पण स्कॉटचे आहेत. ह्याची प्राईस 6,000 ते 7,000 रुपये, पण आपल्याला फक्त 300 रुपयामध्ये मिळते. तुम्हाला सगळ्या साईज अवेलेबल आहे. MI, SA, XL याची पण प्राईज तुम्हाला मिळेल इथं अवेलेबल आहे. आणि बेस्ट क्वालिटी आहे. मी सुद्धा घेतले आणि तुम्हीसुद्धा घ्या. तुम्हाला घ्यायचं असेल तर प्राईस तुम्हाला दाखवतो. बघा 7,000 इथं प्राईस दिसते. आणि फक्त आपल्याला 300 रुपयाला मिळते. आणि अजून एक त्याच्यामध्ये ब्रँड आहे म्हणजे प्रोडक्ट आहे, हा पण सेम तुम्हाला मिळेल 300 रुपयाला. तुम्ही बरं ह्याची प्राईस मला वाटते 5,000 रुपये प्राईस आहे. आणि अजून एक आहे ते तुम्ही पाहिलं तर टुरिंगचं होतं आणि आहे रेग्युलर रायडिंग तुम्ही करू शकता डेली यूजसाठी. याची पण प्राईस 300 रुपये. जे पण तुम्ही ग्लोव्स घ्याल ते 300 रुपयाला आहे. आणि थोडंसं आपण या साईडला येऊ. इथे बघत असेल हे सॉक्स तुम्हाला दिसतात. हे सॉक्स तुम्हाला हे सायकलिंगसाठी यूज होतात. आणि जसं की तुम्हाला घाम वगैरे येत असतात तर बेस्ट आहे, याच्यात तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. आणि थोडंसं अजून वर जाऊया. इथे ही तुम्हाला सायकलची पॅन्ट दिसते. ह्यात पण सेफ्टी गार्ड्स आहेत. थाईज पण गार्ड आहे आणि बॅक प्रोटेक्शनसाठी पण आहे. बघा इथे बघत असेल. ह्याची प्राईस 500 रुपये आहे. जे पण असेल तुम्ही इथं आलं तर बार्गेनिंग करून तुम्हाला मिळेल, पण त्यासाठी तुम्हाला आधी इथे यावं लागेल. आणि थोडंसं या साईडला तर आलं अजून थोडंसं इथं तुम्हाला गॉगल्स दिसत आहेत. ते बरं असेल 200-300 रुपयाची प्राईज आहे. तुम्हाला ओपन केलेलं एक दाखवतो. इथे बरं असेल, पण घेताना थोडंसं चेक करून घ्या. थोडंसं प्रॉब्लेम आहे. जे पण काय असेल तुम्ही ते चेक करा. बेस्ट प्राईजमध्ये तुम्हाला इथे मिळेल. आणि इथे जर आलात ज्यांनी पण लास्ट टाईमला जर स्कॉटचे जे जॅकेट घेतले असेल ते 2000-3000चे, खूप सारे याच्यामध्ये बॅक प्रोटेक्शन नव्हतं आणि इथे प्रोटेक्शन आलेलं आहे. याची प्राईस मला वाटते 300-400 रुपये आहे. जे पण असेल तुम्हाला स्क्रीनवरती इथं दिसत असेल, जाऊन तुम्ही चेकआउट करा. आणि अजून जर या साईडला आलात तर तुम्ही इथे बघा ह्यांचं वेअरहाऊस आहे. इथे तुम्हाला फ्रीज, टी व्हीसुद्धा बघायला मिळेल. इथे बघा असेल 64-84 इंची काहीतरी टी व्ही, अँड्रॉइड टी व्ही आहे. ती पण तुम्हाला कमी रेटमध्ये बघायला मिळेल. आणि थोडंसं अजून या साईडला जर आलात तुम्हाला पुढे घेऊन जातो. इथे पण जर तुम्ही आलात बघत असाल हे खूप मोठं यांचा वेअरहाऊस आहे. इथे कम्प्युटर्स, CPU तुम्हाला दिसत असेल. इथे फ्रीज आहे. खूप सारे यांचे प्रोडक्ट आहे. तुम्ही इथं आला तर तुम्हाला
नक्कीच बघायला मिळेल. तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल, तर लाईक करा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघता आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, फ्रीमध्ये आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करायला विसरू नका, कारण दिलेलं आणि घेतलेलं नॉलेज तरीच वाया जात नाही, लक्षात असू द्या. आणि चला मग पुन्हा भेटू असंच काय व्हिडिओ मिळतो, तोपर्यंत निवांत कुठे. बाय बाय.